भारतीय हिमालयातील सुमारे 32,887 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेला गढवाल प्रांत यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ अशा 4 धामांमुळे भाविकांना प्रिय, तर 6 आणि 7,000 मीटर्स उंचीवरील आव्हानात्मक हिमशिखरांमुळे जगभरातील गिर्यारोहकांना प्रिय. भागीरथी शिखर समूह, सतोपंत, शिवलिंग, मेरू, केदारनाथ, नंदादेवी, मुकुट पर्वत, अभिगामीन, कामेट, माना अशी एक से एक हिमशिखरे गिर्यारोहकांना चढाईसाठी खुणावत असतात. त्याचप्रमाणे ऑडेन्स कोल, लॉंगस्टफ कोल, कालिंदी खाल, गुप्त खाल अशा सरासरी 18,000 फुटांवरील खिंडी पदभ्रमंतीसाठी आव्हानात्मक ठरतात. फ्रँक सिडनी स्मिथ या प्रसिद्ध ब्रिटिश गिर्यारोहकानं 1931 ते 1937 या कालखंडात जोशीमठ जवळील तिबेट सीमेलगत असलेल्या धौलीगंगा, अमृतगंगा, सरस्वती या हिमनद्यांच्या खोऱ्यांमधील हिमशिखरांवर अनेक धाडसी चढाई मोहिमा राबवल्या. त्या काळी सर्वोच्च मानलेल्या कामेट 25,446 फूट या शिखरावरील पहिली यशस्वी चढाई स्मिथनं 1931 साली केली. आज जगप्रसिद्ध असलेल्या व्हॅली ऑफ फ्लॉवर्सचा शोध त्यानेच लावला. 1937 साली माना 23,858 फूट या हिमशिखरावर झालेली पहिली यशस्वी चढाई स्मिथच्याच नावावर आहे. या चढाईच्या वेळीच स्मिथला गुप्तखाल 19,161 फूट या खिंडीचा शोध लागला. स्मिथप्रमाणेच अमृतगंगा खोऱ्यातून वाटचाल करीत गुप्तखाल खिंडीत चढून जाणं आणि पुढे खिंड ओलांडून मुसापानी मार्गे सरस्वती नदीच्या काठानं बद्रीनाथकडे उतरणं हा आमच्या मोहिमेचा उद्देश होता. अति उंचीवरील वातावरणाशी समरस होण्याच्या दृष्टीनं आम्ही 10,000 फूट उंचीवरील घांग्रिया येथे मुक्काम करून व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आणि हेमकुंड साहिब येथे चढाई आणि उतराई केली. जोशीमठमध्ये आमच्या सपोर्ट एजन्सीचा राहुल मेहता आणि गाईड अंबिक रावत भेटले. मोहीमपूर्व आर्थिक व्यवहार उरकले आणि अंबिकसह आमची टीम गमशाली गावाकडे मार्गस्थ झाली. तपोवन गावाजवळ दुनागिरी उर्फ द्रोणागिरी हिमशिखराचे पहिले दर्शन झाले. जुमा गाव ओलांडले आणि दुनागिरी खोऱ्यात ऋषी पहारने दर्शन दिले. मलारी गावाच्या आधी काली मातेचे दर्शन घेतले आणि मोहिमेच्या यशासाठी प्रार्थना केली. 82 किलोमीटर प्रवास करून रात्री मुक्कामाला गमशाली गाव गाठले. दुनागिरी शिखर उजळले आणि गमशाली गावाला जाग आली. गमशाली होमस्टेमध्ये झक्कास ब्रेकफास्ट उरकला. सकाळी 10 वाजता गमशाली सोडले आणि खऱ्या अर्थानं मोहीम सुरू झाली. आम्ही 9 सदस्य, 10 पोर्टर्स, 1 कुक, 1 गाईड, 1 टेक्निकल गाईड आणि त्याचे 2 सहाय्यक अशी आमची 25 जणांची टीम होती. पाठीवरील दमदार ओझी सांभाळत अमृतगंगेच्या काठानं आमची वाटचाल सुरू झाली. जड ओझ्यांमुळे पहिल्या अर्ध्या तासातच घामटं निघालं. गमशाली गावाच्या पाणी पुरवठा योजनेवर पाणी भरून घेतले. मागे वळून दूरवर गमशालीकडे एक नजर टाकली आणि पुढे मार्गस्थ झालो. पाठीवरील ओझी सांभाळत धीम्या गतीनं वाटचाल सुरू होती. नैसर्गिक जलप्रवाहाला एका सुबक गोमुखातून वाट काढली होती. हे गोमुख नक्कीच दाद देण्याजोगे होते. पहिला चढाचा टप्पा पार पडला आणि विशाल गवताळ मैदान सामोरे आले. मागे दूरवर लंपाक 1 आणि 2 या हिमशिखरांनी डोकी वर काढली होती. उजव्या हाताला डोंगर कड्यावर काही भरल म्हणजेच पहाडी बकरे निवांत विहरत होते.
दुपारी 3 वाजता आमचा पहिला पडाव पडला. एरी उडियार. उडियार म्हणजे नैसर्गिक गुहा. सुमारे 4.25 तासांच्या चालीनं आम्ही 6 किलोमीटर अंतर कापून 12,593 फूट उंचीवर आमचा पहिला कॅम्प लावला. संधी प्रकाशात लांपाक शिखरांचं नेत्रसुखद दर्शन झालं. 28 सप्टेंबरची सूर्यकिरणं कागभूषंडी शिखरावर पडली, पण अजून आमचा कॅम्प गारठलेलाच होता. थोड्या वेळानं कागभूषंडी पूर्णपणे उजळलं आणि आम्ही कॅम्प गुंडाळून पुढे निघालो. या पुढील वाटचाल अमृत गंगा नदी ओलांडून तिच्या उजव्या तीरानं करायची होती. थंडगार पाण्यानं डोक्यात कळ गेली, पण सावधपणे नदी ओलांडण्याचा अनुभव छानच होता. आता हळूहळू हिरवळ कमीच झाली होती. राखाडी डोंगरांच्या पार्श्वभूमीवर लाल जंगली फुलांचे ताटवे लक्षवेधक होते. समोर मंदिर पर्वत शिखर हळूच डोकावून गेलं. हिमालयन वाटचालीत वाहत्या पाण्याच्या उपलब्धतेनुसार कॅम्पची जागा निवडावी लागते. आमच्या वाटेवरील पाण्याचे स्रोतही कमी होत चालले होते. त्यामुळं जेमतेम 4.5 तास चालून 6 किलोमीटर अंतर कापून आम्हाला रताबाण ग्लेशियरच्या आधी आजचा पडाव टाकावा लागला. उंची होती 13,268 फूट. अनंत चतुर्दशीचा चंद्र ढगांची लपंडाव खेळत होता. चांदण्या भरल्या आकाशात बर्फाची टोपी चढवलेले निलगिरी पर्वत शिखर उठून दिसत होते. पूर्वेला डोंगरधारेच्या मागून नारायणराव प्रकटले. कॅम्प गुंडाळ्याची गडबड सुरू झाली. निलगिरी पर्वतला सोन्याची झळाळी आली आणि आमची पुढील वाटचाल सुरू झाली. बानकुंड ग्लेशियरच्या उजव्या बाजूकडील प्रारंभिक चढाई साधारण होती. अभावानंच दिसणाऱ्या खुरट्या गवतामधून उठावलेली काही जंगली फुलं आनंद देऊन गेली. चढ संपून थोडी सपाटी आली आणि समोर आलं बानकुंड ग्लेशियरवरील अफाट लांबवर पसरलेलं मोरेन. मोरेन म्हणजे हिमनदीवर पसरलेली अगणित दगडाधोंड्यांची चादरच. क्षितिजावर उठावलं होतं मंदिर पर्वत. थोडं पुढं सरकलो आणि आमच्या डाव्या बाजूनं सामोरं आलं रताबाण ग्लेशियर. रताबाण शिखराच्या उत्तरेकडं हे ग्लेशियर उतरतं आणि बानकुंड ग्लेशियरला जाऊन मिळतं. 1931 साली रताबाण शिखराच्या उत्तर पश्चिमेला असलेल्या भ्युंडार खाल खिंडीतून फ्रँक स्मिथ दक्षिणेकडे उतरला आणि त्याला शोध लागला विविधरंगी फुलांनी भरलेल्या एका व्हॅलीचा. हीच ती व्हॅली ऑफ फ्लॉवर्स. आम्हाला रताबाण ग्लेशियर ओलांडून पुढे जायचं होतं. कठीण बर्फाच्या असंख्य छोट्या मोठ्या टेकड्या, त्यावरील अगणित दगडधोंडे यांमधून आपल्याला अंदाजानेच मार्गक्रमण करावं लागतं. ग्लेशियर मधले तलाव कधी कडेकडेनं तर कधी बर्फाच्या भिंतीवर चढाई करून पार करावे लागतात. आकाशात सिरोस्ट्रॅट्स म्हणजेच हिमकणांपासून बनलेल्या ढगांची हालचाल पाहिली आणि जाणवलं की येत्या 1-2 दिवसात हवामान खराब होऊ शकतं. रताबाण ग्लेशियर ओलांडल्यावर थोडी हिरवाई असलेली डोंगरधार समोर आली. तिच्या पलीकडं एखाद वेळी वाहतं पाणी मिळेल ह्या आशेनं आम्ही धारेवर चढू लागलो.
पण आमचा अंदाज चुकला. दूर दूर दगडधोंड्यांव्यतिरिक्त काहीही दिसत नव्हतं. अपेक्षेप्रमाणे आकाशात काळ्या ढगांची गर्दी सुरू झाली होती. अखेर कुठलाही पर्याय नसल्यानं ग्लेशियरमधील एखाद्या तलावाचे पाणी वापरायचं ठरवले. उंच सखल दगडधोंड्यातच आम्ही तंबू उभारले. साडेचार तासांच्या चालीनं 4 किलोमीटर वाटचाल झाली होती. आमच्या बानकुंड कॅम्पची उंची होती 14,240 फूट. तीस तारीख ढगाळ हवामानातच उजाडली. आदल्या रात्री हलकी हिमवृष्टी झालीच होती, त्यामुळे हवेत थंडावा वाढला होता. असं म्हणतात नजर फिरवली तर फक्त दगड दगड आणि दगडच दिसत होते. किचन टेंटपाशी हालचाल सुरू झाली. थोड्याच वेळात ब्रेकफास्टचा कॉल आला. ब्रेकफास्ट उरकून मंडळी पुढील वाटचालीसाठी सज्ज झाली. अगणित दगड धोंड्यांमधून बर्फाच्या अजस्त्र भिंतींच्या आणि तलावांच्या साथीनं आमची वाटचाल सुरू होती. विधान पर्वत शिखराच्या बाजूने उतरत आलेली हिमनदी खूप जवळ आल्यासारखी भासत होती. बानकुंड ग्लेशियर आता पश्चिमेकडे वळलं. प्रत्यक्ष वळणावर पोहोचल्यावरच त्याच्या प्रचंड रुंदीचा अंदाज आला. एव्हाना आसमंत ढगांनी व्यापला होता आणि हलके हिमकण पडायला सुरुवातही झाली होती. उंच क्षितिजावर एक मोठा दगड दिसत होता. त्या दिशेनं आम्ही चढाई चालू ठेवली. या दगडाच्या आडोशाला थांबून पॅक लंच पोटात ढकलण्याचा विचार झाला. भोजन उरकून पुढे निघालो तर काय, दगडाच्या मागेच आमचा कॅम्प लागला होता.
हा आमचा बानकुंड बेंड कॅम्प. हलकी हिमवृष्टी चालूच होती. एकच आशा वाटत होती की हिमवृष्टीचा जोर फारसा वाढेल अशी काही चिन्ह नव्हती. एकूण लक्षात आलं होतं की दगडांमधून होणारी वाटचाल वेळखाऊ आहे, पण पर्याय नव्हता. आजही 4.25 तास चालून केवळ 3.5 किलोमीटर अंतर पार पडलं होतं. जेमतेम 1100 फूट उंच चढाई झाली होती आणि आम्ही एकूण उंची गाठली होती 15,258 फूट. रात्री हवामान स्वच्छ झालं होतं. स्वच्छ चंद्रप्रकाशात निलगिरी पर्वत शिखराचं हे वेगळं स्वरूप खूपच आकर्षक होतं. काकभूषंडी शिखरामागून पूर्वा उजळण्याचे संकेत मिळाले. हळूहळू बाजूच्या पर्वतरांगा सोनेरी होऊ लागल्या. काही वेळातच आमचा कॅम्पही उजळला आणि आम्ही पुढे निघालो. गेले 2 दिवस दुपारनंतर बदलणारे हवामान, दगडधोंडेयुक्त मार्ग यामुळं आमची वाटचाल थोडी मंदावली होती. आज हवामान स्वच्छ राहील असा अंदाज होता. त्यामुळं दिवसभरात जास्तीत जास्त अंतर कापून गड हिमक्षेत्राजवळ पोहोचणं हे आमचं उद्दिष्ट होतं. अर्थात महाकाय दगडदोंडे अंगावर ल्यालेल्या बर्फाच्या टेकड्या ओलांडत पुढे जाणं चुकणार नव्हतं. ओझी सांभाळत ही उंच सखल वाटचाल दम काढणारी होती. या रौद्र निसर्गातही एक सौंदर्य होतं. त्याचा आस्वाद घेतच आम्ही चालत होतो. प्रचंड आकाराची हिमतळी, नैसर्गिक पूल, डोळ्यात न मावणारा दगडांचा पसारा, त्यामधून किडामुंगी एवढी भासणारी माणसं, सारं काही अद्भुत. मंदिर पर्वत शिखर नजरेसमोर धरून साधारण मध्यातील डोंगरधारेनं आम्ही मार्गक्रमण करत होतो, तर आमचे पोर्टर्स उजवीकडील डोंगरदारावरून आडवे जात होते. अखेर 8 तासांची दमछाक करणारी वाटचाल 5.25 किलोमीटर अंतर कापून गड हिमक्षेत्राच्या पायथ्याशी विसावली. उंची होती 16,502 फूट. आम्ही निलगिरी पर्वत हिमशिखराला पूर्ण वळसा घातला होता. या शिखराची विविध रूपं आम्ही पाहिली होती, पण आज सायंकालीन प्रकाशातलं हे रूप फारच नेत्रसुखद. रात्री चंद्रप्रकाशात माना आणि शेजारचं अनामिक शिखर यांचं अप्रतिम दर्शन घडलं. 2 ऑक्टोबरची सकाळ आकाशात थोडे ढग घेऊनच उजाडली. थोड्याच वेळात हलकं बर्फ पडू लागलं. अर्थात अशा वातावरणातही आम्हाला पुढे जावं लागणारच होतं. धोकादायक हिमखाया असलेली हिमभिंत उजव्या बाजूला ठेवून आम्ही दगडधोंड्यातूनच पुढे निघालो. हेवी स्नोफॉल, कुंद वातावरण, हिमवृष्टीचा वाढलेला जोर, अंगावर येणारी निसरडी चढाई, हे सर्व घटक आमची परीक्षाच घेत होते. अखेर 3.5 तासांच्या चढाईनं आम्ही माथ्यावर पोहोचलो आणि आडोशाला मिळाली एक हिमगुहा.
वाऱ्याचा आणि हिमवृष्टीचा जोर चांगलाच वाढला होता. आम्ही सगळेच गारठलो होतो. आमचा कुक रामपाल आणि टेक्निकल गाईड सुभाष काही जणांसोबत पुढे जाऊन कॅम्पची जागा शोधणार होते. त्यांच्याबरोबर आम्ही वॉकी टॉकीवर संपर्कात होतो. त्यांचे बोलावणे येईपर्यंत आम्हाला गुहेत थांबणं क्रमप्राप्तच होतं. अत्यंत खराब हवामानातही आमच्यापेक्षा तिप्पट उजी वाहणारे आमचे पोर्टर्स ही खतरनाक वाटचाल करत पुढे निघाले. मनोमन त्यांचे आभार मानून आम्हीही निघालो. अर्ध्या तासाच्या चालीनं आम्ही गड हिमक्षेत्रावरील आमचा कॅम्प गाठला. उंची होती 17,596 फूट. आजही खराब हवामानामुळे आम्ही कमी अंतरच कापू शकलो. अजून किमान 2 तास चालून थोडी अधिक उंची गाठली असती तर बरं झालं असतं. ही सगळी कसर उद्या भरून काढायची होती. 3 ऑक्टोबर खूप महत्वाचा दिवस. आज आम्हाला खिंड पार करायची होती. आकाश निरभ्र होतं. पश्चिम डोंगर रांगेवर मावळतीचा चंद्र अजूनही रेंगाळला होता. देवबंदपासून मानापर्यंत हिमशिखरं उजळली. यापुढील संपूर्ण वाटचाल बर्फातली होणार या दृष्टीनं गेटर्स चढवून आमची टीम तयार झाली. सकाळी 8:40 आम्ही वाटचाल सुरू केली. गड हिमपठार अंदाजे 4 किलोमीटर लांबवर पसरले आहे. छोट्या छोट्या टप्प्यानं चढाई करावी लागते. धीम्या गतीनं आम्ही चालत होतो. हलक्या वाऱ्यामुळे पाऊल खुणांवरील बर्फ हलकच उडत होतं. दोन तासांची वाटचाल झाली तेव्हा कुठं दूरवर असणाऱ्या खिंडीची चाहूल लागली. हिमालयातली अंतरं अतिशय फसवी असतात याचा वारंवार प्रत्यय येत होता. अजून तासभर चालल्यावर खिंडीची थोडी स्पष्टता आली. अखेर 5 तासांच्या दमछाक करणाऱ्या चालीनं गुप्त खालचा पूर्व पायथा नजरेच्या टप्प्यात आला. खिंडीतून तिरक्या रेषेत उतरणाऱ्या डोंगरधारेनं आमची पोर्टर मंडळी चढू लागली होती. 400 फूट चढाई मार्ग साधारण असा होता. गो बर्फ आणि ओला मुरुम यातून सावधपणे चढाई सुरू केली. काही ठिकाणी दोरीचा आधार योग्यच वाटत होता. अखेर 6 तासांच्या अथक वाटचालीनं आम्ही गुप्तकाल गाठली. फ्रँक स्मिथ नंतर 1983 साली पुण्याच्या 3 गिर्यारोहकांनी या खिंडीत पाऊल ठेवलं होतं. त्यानंतर गेल्या 10-12 वर्षात पश्चिम बंगाल, बंगलोर येथील काही गिर्यारोहकांनी येथे यशस्वी आरोहण केले. पुण्याचा हा दुसरा यशस्वी चमू. खिंडीत उभारलेल्या छोट्याशा देवळीमध्ये गणेश मूर्ती ठेवून गणेशाची मनोभावे आरती केली. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित फरातुर गौरी कुमरा. चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा मुंदी नुपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. अजून काही फूट चढून खिंडीचा सर्वोच्च बिंदू गाठला. उंची मापकावर आकडा होता 19,161 फूट. खिंडीतून 360 अंशात नजर फिरवली. समोर होतं गड हिमक्षेत्र आणि अमृतगंगा खोरं. याच खोऱ्यातून आम्ही वाटचाल करून खिंडीत चढून आलो होतो. समोरील देवबंद, विधान पर्वत ही शिखरं मात्र ढगात लपली होती. थोडे उजवीकडे पाहिले. समोर होती मंदिर पर्वत शिखराकडे गेलेली डोंगरधार. शिखर मात्र ढगाळ होते. पुढे अजून उजवीकडे खाली पाहिले. ते होतं मोठमोठी विवरं असलेलं अप्पर नागथुनी ग्लेशियर. या ग्लेशियरला छेदणारी एक मोठी डोंगरधार उत्तर दक्षिण उठावली होती. त्या पलीकडे सरस्वती नदीच्या खोऱ्यातील अनेक हिमशिखरे ढगाळ दडली होती. समोरील बर्फाच्या धारेवरून चढाई करून 1988 साली मेजर चौहानच्या नेतृत्वाखाली इंडो अमेरिकन टीमनं माना शिखराचा माथा गाठला होता. 1937 साली फ्रँक स्मिथनं खिंडीच्या ईशान्येला असलेला धोकादायक माना हिमप्रपात टाळून गुप्तखाल ही खिंड गाठली. पुढे या धारेनं चढाई करून 6,541 मीटर्स उंच अनामिक शिखराचा माथा गाठला. पुढे माना शिखराच्या पोटात पसरलेल्या हिमक्षेत्रात उतरून माना शिखराच्या दक्षिण धारेनं या शिखराची पहिली यशस्वी चढाई केली होती. याच मार्गानं 1994 साली पुण्याच्या एका टीमनं माना शिखर चढाईचा प्रयत्न केला होता. खिंडीत पोहोचून जवळपास 1.5 तास उलटला होता. पलीकडेही अशीच अंदाजे 400 फूट उतराई होती. परंतु या उतारावर बर्फाचं प्रमाण जास्त होतं. डावीकडं का उजवीकडं आडवं जाऊन पुढं धारेनं उतरायचं याबाबत संभ्रम होता. सुभाष आणि 1-2 जण उजवीकडे गेले. अंबिक डावीकडे गेला. त्याला पुढे गेल्यावर भारतीय लष्कर मोहिमेनं लावलेला दोर दिसला. अर्थातच आम्ही डावीकडे उतरायला सुरुवात केली. खूपच सावधपणे उतरावं लागत होतं. दरम्यान काही पोर्टर्स ग्लेशियरवर उतरून पुढील वाटेला लागले पण होते. आमची आडवी वाटचाल सुरूच होती. आधारासाठी दोराची गरज जाणवत होती. रोज सोडू नको हं, काही झालं तरी. ग्लेशियर जवळ पोहोचताना 100 फूट उभी उतराई होती आणि तिथे पोहोचेपर्यंत अंधार पडला. हेड टॉर्चच्या प्रकाशात अधूनमधून धडपडत 1.5 तासाच्या चालीनं आम्ही ग्लेशियर पार केलं आणि उत्तर दक्षिण डोंगरधारेच्या पोटात आमचा कॅम्प लागला. आज दिवसभरात 12 तासांची वाटचाल झाली होती आणि तीही अगदी अल्पशा ब्रेकफास्टवर. सकाळी उजाडल्यावरच कॅम्पची पार्श्वभूमी नजरेस पडली. माना शिखराच्या पार्श्वभूमीवर आमची यशस्वी टीम उभी होती. नागथुनी ग्लेशियरमधला रात्री गोठलेला प्रवाह पुन्हा सुरू झाला होता. ग्लेशियर मागे दिमाखात उभं होतं माना शिखर. कॅम्प गुंडाळला आणि आम्ही उतरायला सुरुवात केली. पुढील वाटचाल लोअर नागथुनी ग्लेशियर मधून होती. अप्पर नागथुनी ग्लेशियर पासून 180 अंशात नजर उजवीकडे फिरली आणि स्थिरावली ती सरस्वती खोऱ्यापलीकडील शिखरांवर.
चौखांबा, गंगोत्री ग्लेशियर आणि सरस्वती खोरं या सीमा भिंतीवरचं प्रमुख शिखर. याचे चारही खांब स्पष्ट ओळखता आले. त्या शेजारी जान्हुकूट, आरवा स्पायर, अव्हलांच पीक ही इतर कठीणोत्तम शिखरं भारीच दिसली. मागे वळून पाहिलं तर मानाच्या वाटेवरील 6541 मीटर उंच अनामिक शिखर दिमाखात उभं होतं. लोअर नागतुनी ग्लेशियरचा बर्फाळ भाग कमी झाला आणि मोरीनमधली आमची पायपीट सुरू झाली. थोडं पुढं आलो आणि सहज मागे पाहिलं तर कामेट शिखराचं अल्पकाळ दर्शन झालं. हळूहळू खोऱ्याची रुंदी वाढत होती. आजूबाजूचे अनेक जलप्रवाह एका मैदान सदृश्य पठारावर एकत्र येत होते. यापूर्वी झालेल्या मोहिमांपैकी कोणीतरी बांधलेलं देऊळ भगवा झेंडा फडकवित होतं. हे सगळे प्रवाह एकत्रितपणे पुढं मुसापानी या नावानं प्रवास करतात. पुन्हा एकदा डोंगरधारेनं बराच वेळ पायपीट झाली आणि आमचा मुसापानी कॅम्प दृष्टीपथात आला. 7.5 तासांच्या चालीनं आम्ही 3800 फूट उतराई केली होती. रात्री आकाशगंगेचं नेत्रसुखद दर्शन झालं. सरस्वती खोऱ्यातील शिखर माथे उजळले आणि मुसापानी नाल्याशेजारील आमच्या कॅम्पला जाग आली. सोयाबीन रस्सा आणि पुरी असा झक्कास ब्रेकफास्ट झाला. कॅम्प आवरावरी सुरू झाली. सर्व टीमचा ग्रुप फोटो झाला आणि खऱ्या अर्थानं एकत्र वाटचालीचा आजचा शेवटचा दिवस सुरू झाला. आम्ही बद्रीनाथच्या दिशेने निघालो. साथीला होता सरस्वती नदीला जाऊन मिळणारा मुसापानी नाला. मागे वळून माना शिखराचं शेवटचं दर्शन घेतलं. दूर खोलवर सरस्वती नदीचं खोरं हळूहळू दृष्टीपथात आलं. तीव्र उतार पार करून मुसापानी नाला आणि सरस्वती नदीच्या संगमाजवळ आम्ही पोहोचलो. सरस्वती नदीच्या पलीकडील तीरानं तिबेट सीमेवरील माना खिंडीकडे जाणारा डांबरी रस्ताही दिसला. अर्थात या रस्त्यानं फक्त लष्कराच्या वाहनांचीच वर्दळ असते. सरस्वती नदीच्या डाव्या तीरानं आमची वाटचाल सुरू होती. काही ठिकाणी भूस्खलनामुळे चढाई उतराई पण करावी लागत होती. सरस्वती नदीला मिळणारे काही प्रवाह ओलांडले. एका नैसर्गिक जलस्रोतावर तहान भागवली. आमची चाहूल लागली आणि एक पक्ष्यांचा थवा आकाशात झेपावला.
सुमारे 4.5 तास चाल झाली होती, तरीही अजून नागरी वस्तीची कोणतीच चिन्ह दिसत नव्हती. अखेर दुपारी 3:30ला दूरवर बद्रीनाथ गावाची घरं दिसली. मजल दरमजल करीत बद्रीनाथ जवळ करत होतो. थोड्याच वेळात डांबरी रस्ता आणि अलकापुरी गाव दिसलं. आम्हाला बद्रीनाथला घेऊन जाणारं वाहनही दिसलं. दुपारी 4:15ला म्हणजे 6.5 तासांच्या चालीनं आमच्या मोहिमेची यशस्वी सांगता झाली. पुढील 4-5 किलोमीटर गाडी प्रवासात माणागाव मागे टाकलं. नारायणराव निळकंठ शिखरामागे दडत असतानाच बद्रीनाथ गाठलं. मोहिमेतील सदस्य: विलास अष्टपुत्रे, अजय ढमढेरे, चैतन्य सहस्त्रबुद्धे, जितेंद्र बंकापुरे, निनाद बारटक्के, कौस्तुभ दातार, शार्दूल देशमुख, अनिकेत कुलकर्णी, तृप्ती जोशी, अंबिक रावत मुख्य गाईड, सुभाष सिंह राणा टेक्निकल गाईड, हरीश टेक्निकल सपोर्ट, सचिन फरशवान टेक्निकल सपोर्ट आणि रामपाल आमचा बल्लवाचार्य अर्थात कुक, ज्यांच्या मदतीशिवाय ही मोहीम पूर्ण होऊ शकत नाही ते आमचे पोर्टर्स अर्थात भारवाहक. या मोहिमेकरता स्थानिक पातळीवरची सर्व प्रकारची मदत केलेल्या माउंटन ट्रेक्सचा संचालक राहुल मेहता आणि त्याच्याबरोबर टीम गुप्तखाल